नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर शैला भगवानराव सारंग, सहयोगी प्राध्यापिका, शासकीय अध्यापक महाविद्यालय नांदेड. पेडागॉजी ऑफ स्कूल सब्जेक्ट या अंतर्गत वर्गाध्यापनाची उद्दिष्ट ती कशा पद्धतीने लिहितात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृपया आपण माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. तर आपण बघूया शैक्षणिक उद्दिष्टांचे स्पष्टीकरण. एखाद्या उद्दिष्टामधून कोणते वर्तन बदल अपेक्षित आहे हे सांगणे म्हणजे उद्दिष्टांचे स्पष्टीकरण होय. उद्दिष्टांचे विश्लेषण करून त्यातून कोणती अध्ययन निष्पत्ती अपेक्षित आहे हे सांगणे म्हणजे उद्दिष्टांचे स्पष्टीकरण होय. अध्ययन अध्यापन कार्याला सुरुवात करण्या अगोदर कोणती अध्ययन निष्पत्ती अपेक्षित आहे हे सांगणे म्हणजे उद्दिष्टाचे स्पष्टीकरण होय. जेव्हा आपण एखाद्या विषयाचं एखादं उद्दिष्ट ठरवतो, जसं आपण पाहिलेलं आहे की विद्यार्थ्यांमध्ये भौगोलिक कारणे सांगता येणे, हे आपण जर उद्दिष्ट ठरवलेलं असेल तर विद्यार्थ्याला भौगोलिक कारणं सांगता आली पाहिजे. ग्रहण कशा पद्धतीनं होतं हे जर आपल्याला विद्यार्थ्यांना माहीत करून द्यायचं असेल तर ग्रहण म्हणजे काय याची व्याख्या विद्यार्थ्याला सांगता येणं गरजेचं आहे. ग्रहणाचे प्रकार विद्यार्थ्याला सांगता येणं गरजेचं आहे. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या दोघांमध्ये काय फरक आहे हे विद्यार्थ्याला सांगता येणं गरजेचं आहे. तर हे सांगता येणं जे आहे ते जेव्हा आपण एखाद्या वाक्याच्या स्वरूपामध्ये मांडतो, म्हणजे विद्यार्थ्यांना सूर्यग्रहण व चंद्रग्रहण माहीत होण्यास मदत करणे हे जर आपलं उद्दिष्ट असेल तर त्याचं स्पष्टीकरण काय असतं? विद्यार्थी चंद्रग्रहणाची व्याख्या सांगतो, विद्यार्थी सूर्यग्रहणाची व्याख्या सांगतो, विद्यार्थी चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणातील फरक स्पष्ट करतो. याला काय म्हणतात? उद्दिष्टांचं स्पष्टीकरण असं म्हणतात. उद्दिष्टांची स्पष्टीकरणे लिहिताना काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर काय काय काळजी आपल्याला घ्यावी लागते? बऱ्याच वेळेला काय होतं की काही पुस्तकांमध्ये तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या लक्षामध्ये येईल की त्या ठिकाणी अपेक्षित वर्तन बदल जो आहे तो कशाच्या स्वरूपामध्ये लिहिलेला असतो. तर तो अपेक्षित वर्तन बदल हा त्या ठिकाणी जाणणे, समजणे अशा शब्दांच्या माध्यमातून लिहिलेला असतो. आणि जाणणे आणि समजणे हे आपल्याला प्रत्यक्षामध्ये विद्यार्थ्यामध्ये झालेला वर्तन बदल आहे की नाही हे कळत नाही, कारण ते प्रत्यक्षामध्ये दिसलं पाहिजे, ते दृश्य स्वरूपामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जर काय बघायचं असेल, याच्यामध्ये काळजी काय घ्यायची असेल, तर ती ही आहे की उद्दिष्टांचे स्पष्टीकरण लिहिताना विद्यार्थ्याच्या वर्तनातील अपेक्षित वर्तन बदल लिहावा. चंद्रग्रहण शिकवलं तर चंद्रग्रहणाची व्याख्या सांगता येणं, सूर्यग्रहण शिकवलं तर सूर्यग्रहणाची व्याख्या सांगता येणं गरजेचं आहे. नंतर दुसरी काळजी अशी घ्यावी लागते, उद्दिष्टाचे स्पष्टीकरण लिहिताना वर्तन बदल दृश्य असावा, म्हणजे तो विद्यार्थ्यांमध्ये प्रत्यक्षात दिसला पाहिजे. म्हणून त्याला म्हटलेलं आहे दृश्य असावा. कृतीदर्शक क्रियापदांचा वापर करावा. जाणणे, समजणे, विचार करणे असे न लिहिता सांगतो, स्पष्ट करतो, तुलना करतो, आकृती काढतो, अशा पद्धतीने त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर वर्तन बदल हा कोणत्या परिस्थितीत पाहायला मिळेल हे नमूद करावे. त्यानंतर कौशल्य विषयक उद्दिष्टांचे स्पष्टीकरण लिहिताना कौशल्याच्या मर्यादा व दर्जा यांचा स्पष्ट उल्लेख स्पष्टीकरणामध्ये असणं गरजेचं आहे. स्पष्टीकरण लिहिताना एका वेळी एकच बदल नमूद करावा. विद्यार्थी चंद्रग्रहणाची व्याख्या सांगतो व आकृती रेखाटतो असं लिहायचं नाही. चंद्रग्रहणाची व्याख्या सांगतो हे एक स्पष्टीकरण झालं, नंतरचं स्पष्टीकरण विद्यार्थी चंद्रग्रहणाची आकृती काढतो अशा पद्धतीने लिहायला पाहिजे. त्यानंतर वर्गाध्यापनाची शैक्षणिक उद्दिष्टे व स्पष्टीकरणे लिहिण्याची रीत आपण बघूया. शिक्षक विविध घटकांचे अध्यापन करताना उद्दिष्टे ठरवतात, म्हणून त्यांना अध्यापनाची उद्दिष्टे असे म्हणतात. निरनिराळ्या विषयातील विविध घटक शिकविताना जी उद्दिष्टे साध्य करावयाची असतात त्याच्या नोंदी पूर्ण वाक्यात व सुस्पष्ट शब्दात केली पाहिजे. आता पहिलं उद्दिष्ट आपण बघूया. वर्गाध्यापनामध्ये आपण जे पाठ्यटासनामध्ये लिहित असतो, आपल्याला जे साध्य करायचं असतं ते उद्दिष्ट आपण पाहतोय. ज्ञान हे उद्दिष्ट आहे. आणि कधीही लक्षामध्ये घ्या, उद्दिष्ट हे शिक्षकांसाठी असतं आणि स्पष्टीकरण हे विद्यार्थ्यासाठी असतं. म्हणजे उद्दिष्टामध्ये शिक्षक त्या ठिकाणी ठरवतो की त्यांना काय साध्य करायचं आहे विद्यार्थ्यांमध्ये, आणि स्पष्टीकरण म्हणजे काय तर ती अध्ययन निष्पत्ती असते. शिक्षकाने शिकवल्यानंतर विद्यार्थ्याच्या वर्तनामध्ये होणारा वर्तन बदल तिथे लिहिलेला असतो.
आता या ठिकाणी आपण बघूया विद्यार्थ्यांना विविध घटकांची माहिती ज्ञान होण्यास मदत करणे। आता या ठिकाणी जे मी उद्दिष्ट लिहिलेलं आहे ते उद्दिष्ट सर्व विषयांसाठी लिहिलेलं आहे। विद्यार्थी मित्रांनो लक्षामध्ये घ्या, मी हे सामान्यपणे लिहिलेलं आहे। आता मराठी विषय असेल तिथं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला लिहावं लागेल, हिंदी विषय असेल तिथं वेगळ्या पद्धतीने लिहावं लागेल। आता हिंदी विषयामध्ये समजा इथं खाली मी उदाहरणार्थ दिलेलं आहे, भिक्षुक के दयनीय स्थिती का ज्ञान होने में छात्रों की सहायता करना, हे उद्दिष्ट आहे। थोर समाज सुधारक त्यांचे कार्य, त्यातून झालेली धार्मिक सामाजिक व सांस्कृतिक जागृती यांची माहिती होण्यास मदत करणे, हे इतिहासाचं उद्दिष्ट झालं। गणितातील सूत्र नियम सिद्धांत माहिती होण्यास मदत करणे, हे गणिताचं उद्दिष्ट झालं। भाषेची रचना घटक व्याकरण लेखन प्रकार इत्यादी गोष्टींचा परिचय करून देणं, हे भाषा विषयाचं उद्दिष्ट झालेलं आहे। आता याचं स्पष्टीकरण कसं लिहायचं, तर विद्यार्थी समानार्थी विरुद्धार्थी शब्द ओळखतो। ज्ञानामध्ये काय असतं, ओळखणे आठवणे सांगणे या गोष्टी येतात, म्हणून आपण हे सगळ्यात खालच्या स्तराचं उद्दिष्ट आहे। म्हणून या ठिकाणी काय म्हटलं, आपण विद्यार्थी समानार्थी विरुद्धार्थी शब्द ओळखतो, विद्यार्थी वाक्यातील शब्दांच्या जाती सांगतो, विद्यार्थी नाटकातील पात्रांची नावे सांगतो। गोकुळ नावाचं नाटक आहे, त्या गोकुळ या नाटकामध्ये कोणकोण पात्र आलेली आहेत त्यांची नावं तो त्या ठिकाणी सांगतो। विद्यार्थी नियम व सूत्र सांगतो, विद्यार्थी व्याख्या सांगतो, विद्यार्थी घटना सांगतो, ऐतिहासिक व्यक्तींचे गुण सांगतो आणि भौगोलिक घडामोडी सांगतो। अशा पद्धतीने ज्ञान उद्दिष्ट आपण पाठ्यरचनामध्ये लिहायचं आहे। त्याच्यानंतर आकलन, आकलन उद्दिष्ट जे आहे ते भूगोलातील संज्ञा संकल्पना घटना नियम व भौगोलिक परिस्थिती स्पष्ट करण्यास मदत करणे। या ठिकाणी आकलन ही काय आहे, ज्ञानाच्या वरची पायरी आहे। ज्ञानामध्ये विद्यार्थी ओळखतो आठवतो, परंतु आकलनामध्ये विद्यार्थी काय करतो, ज्या संकल्पना आहेत त्या स्पष्ट करतो। लक्षामध्ये घ्या, स्पष्ट केव्हा करू शकतो, जेव्हा माहिती होतं तेव्हा तो स्पष्ट करू शकतो। शब्दांचा व वाक्प्रचारांचा अर्थ सांगण्यास मदत करणे, ऐतिहासिक घटना व्यक्ती व त्यांचे कार्य स्पष्ट करण्यास मदत करणे, गणितातील सूत्रे संकल्पना नियम स्पष्ट करण्यास मदत करणे, त्याचं स्पष्टीकरण काय आहे, तर विद्यार्थी रासायनिक व भौतिक बदल यातील फरक सांगतो, वनस्पतीचे वर्गीकरण करतो, सम व व्यस्त प्रमाणाची तुलना करतो, तात्कालीन संस्कृती व आजची संस्कृती याची तुलना करतो, भौगोलिक घटना स्पष्ट करतो, विद्यार्थी कवितेची मध्यवर्ती कल्पना सांगतो। पुढचं जे उद्दिष्ट आहे ते आहे उपयोजन ऍप्लिकेशन। याच्यामध्ये उद्दिष्ट धार्मिक सामाजिक व सांस्कृतिक जागृती विषयीच्या ज्ञानाचा नवीन परिस्थितीत वापर करण्यास मदत करणे। आता ज्ञान झालं, आकलन झालं, त्याच्यानंतर जे ज्ञान झालेलं आहे, आकलन झालेलं आहे, ते ज्ञानाचा त्याला उपयोग इतर परिस्थितीमध्ये करता येणं त्याला आपण उपयोजन म्हणतो। भौगोलिक करणे, भौगोलिक ज्ञानाचा दैनंदिन जीवनात वापर करण्यास मदत करणे, गणितातील सूत्रांचा उपयोग करण्यास मदत करणे, वाक्यप्रचारांचा श्लोकांचा अलंकारांचा व म्हणीचा उपयोग करण्यास मदत करणे। आता त्याचं स्पष्टीकरण, विद्यार्थी विविध नियमांचा आधार घेऊन प्रमेयाची सिद्धता तयार करतो, विद्यार्थी भौगोलिक घटकांमधील कार्यकारण भाव स्पष्ट करतो, विद्यार्थी वाक्प्रचार श्लोक अलंकार व म्हणींचा उपयोग करतो, वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करतो, शास्त्रीय घटनेचे कारण सांगतो, सामाजिक बदलांची कारणे सांगतो। जे ज्ञान विद्यार्थ्याला मिळालेलं आहे ते ज्ञान त्यांनी इतर ठिकाणी अचूकपणे मांडणे, योग्य गतीने मांडणे, त्याच्यामध्ये कौशल्यपूर्ण गतीने ते कार्य करणे, त्याला आपण काय म्हणतो, कौशल्य असं म्हणतो। आता कौशल्याची उद्दिष्ट आहेत आकृती व आलेख काढण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांना प्रयोगाची मांडणी आकृती व निरीक्षण करण्यास मदत करणे, साधनांचा वापर नकाशा वाचन नकाशा रेखाटन आकृती काढण्यास मदत करणे, ऐतिहासिक नकाशे तक्ते काढण्यास मदत करणे, योग्य गतीने प्रगट वाचन व मौन वाचन करण्यास मदत करणे, स्पष्टीकरण, विद्यार्थी निर्दोष व व्याकरण शुद्ध वाक्यरचना करतो, विद्यार्थी उपकरणाची मांडणी व्यवस्थितपणे करतो, विद्यार्थी उदाहरण सोडवताना अनावश्यक आकडेमोड टाळतो, प्रमाणबद्ध नकाशा आलेख काढतो, ऐतिहासिक प्रसंगाच्या नाट्यीकरणामध्ये विद्यार्थी भाग घेतो। त्यानंतर पुढचं उद्दिष्ट आहे अभिवृत्ती, आपली संस्कृती आपला देश याविषयी विद्यार्थ्यांमध्ये योग्य वृत्ती निर्माण करणे आणि योग्य वृत्तीची जोपासना करणे। त्याचं स्पष्टीकरण आहे, विद्यार्थी शकून आणि अपशकून यावर विश्वास ठेवू नये, हे सकारण सांगतो आणि त्याच्यावरती विश्वास सुद्धा ठेवत नाही। विद्यार्थी निष्कर्षाप्रत येण्यापूर्वी एखाद्या समस्येचा विविध अंगाने विचार करतो, विद्यार्थी राष्ट्रीय एकात्मतेचा पुरस्कार करतो, विद्यार्थी भौगोलिक सत्याचा अंगीकार करतो। त्यानंतर अभिरुची,
उद्दिष्ट आहे इतिहास विषयासंबंधी विद्यार्थ्यात आवड निर्माण होण्यास मदत करणे, भूगोल विषयाची गोडी विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण होण्यास मदत करणे, भाषेच्या अभ्यासाबाबत अभिरुची निर्माण होण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांमध्ये शास्त्राविषयी आवड निर्माण होण्यास मदत करणे याचं स्पष्टीकरण आहे. विद्यार्थी गणित तज्ज्ञांचे चरित्र वाचतो, विद्यार्थी कवितेचे तालासुरात गायन करतो, विज्ञान मंडळ, विज्ञान प्रदर्शन यात विद्यार्थी भाग घेतो, ऐतिहासिक चित्रे वस्तू यांचा संग्रह करतो, प्रवास वर्णन व भूगोल तज्ज्ञांची चरित्रे वाचतो, विद्यार्थी प्रतिकृती तयार करतो, विद्यार्थी विशिष्ट लेखकांची पुस्तके आवडीने वाचतो. त्यानंतर रसग्रहण, वाङ्मयाचे रसग्रहण करायची क्षमता निर्माण करणे, ऐतिहासिक घटनांच्या भावविश्वाशी एकरूप होण्यास विद्यार्थ्यांना मदत करणे, विद्यार्थ्यांना गणितातील घटकांचे रसग्रहण करण्यास मदत करणे, वैज्ञानिक घटनांचे रसग्रहण करण्याची क्षमता प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करणे. आता तुम्ही विद्यार्थी मित्रांनो बघत असाल की उद्दिष्टांमध्ये प्रत्येक ठिकाणी मदत करणे असं लिहिलेलं आहे, निर्माण करणे असं लिहिलेलं आहे, करणे असं का लिहिलेलं आहे, तर ते शिक्षकांचं उद्दिष्ट आहे. शिक्षक हा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या क्षमता विद्यार्थ्यांमध्ये प्राप्त होण्यासाठी मदत करत असतो, म्हणून ते उद्दिष्ट मदत करणे असं स्वरूपात लिहिलेलं आहे. आणि खाली जे स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण विद्यार्थ्यांना आपण ते ज्ञान दिल्यानंतर त्याच्या वर्तनामध्ये होणारा वर्तन बदल जो दृश्य स्वरूपामध्ये आपल्याला लिहायचा असतो, म्हणून त्या ठिकाणी आपण कृतीदर्शक क्रियापदांचा वापर केलेला आहे, म्हणून ते करतो, ठेवतो, सांगतो, स्पष्ट करतो, तुलना करतो असं पण लिहिलेलं आहे. तर स्पष्टीकरणामध्ये याचा आहे शास्त्रज्ञांचे जीवन व कार्य यांचे कुतूहल बाळगतो, गणितातील कोडी सोडवून आनंद प्राप्त करतो, अन्यायकारक घटनाविषयी चीड व्यक्त करतो, साहित्यातील सौंदर्याचा आस्वाद घेतो, अभिनय करतो व अभिनय पाहतो. यानंतर पुढचं उद्दिष्ट आहे व्यक्तिमत्व विकास. उद्दिष्ट व्यक्तिगत गुणांचा विकास होण्यास मदत करणे, नियमितपणा, हिशोबीपणा, टापटीप इत्यादी गुण विद्यार्थ्यांमध्ये विकसित होण्यास मदत करणे याचं स्पष्टीकरण आहे. विद्यार्थी आपली मते मांडताना त्याला शास्त्रीय बैठक देतो, स्वतःचे विचार सडे तोडपणे मांडतो, आत्मविश्वासाने भाषिक व्यवहार करतो, देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मता, आंतरराष्ट्रीयत्व, सर्व धर्म समभाव, लोकशाही, समता, बंधुता, न्याय, विज्ञाननिष्ठा, सामाजिक जाणीव, स्वावलंबन, श्रम प्रतिष्ठा, निसर्ग प्रेम, पशुपक्षी प्रेम, पर्यावरण, सहिष्णुता, स्त्री पुरुष समानता, निर्भयता, शिस्त इत्यादी सामाजिक, राजकीय, नैतिक मूल्यानुसार वर्तन करतो. विद्यार्थी टापटीपणे वागतो, चांगले छंद विद्यार्थी जोपासतो. भाषा विषयामध्ये आणखी काही उद्दिष्टांचा समावेश होतो. आपण जी आता उद्दिष्ट पाहिली त्यासोबतच इतर काही उद्दिष्ट आहेत जी की भाषा विषयामध्ये आपण ती घेत असतो. प्रगतीकरण, भाषेच्या प्रगतीकरणामध्ये श्रवण, भाषण, लेखन व वाचन या कौशल्यांचा समावेश होतो. उद्दिष्ट विद्यार्थ्यास श्रवण, भाषण, लेखन व वाचन कौशल्य निर्माण होण्यास मदत करणे. लेखन स्पष्टीकरण, वळणदार सुवाच्य अक्षरात लिहितो, शुद्ध लेखन करतो, समर्पक शब्दांचा वापर करून लिहितो, निबंध, कथा, संवाद पत्र लिहितो, भाषणामध्ये वादविवाद स्पर्धेत भाग घेतो, ओघवती शैलीदार भाषा वापरतो, आकर्षक पद्धतीने कथाकथन करतो, आवाजातील चढ उताराचा योग्य तो वापर करतो, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगतो, प्रगट वाचन, सुस्पष्ट, योग्य व शुद्ध उच्चार करतो, विरामचिन्हांची दखल घेतो, भावपूर्ण वाचन करतो, काव्य वाचन तालासुरात करतो, संवाद परिणामकारक रीतीने वाचतो. मुखवाचन, ओठांची हालचाल न करता वाचतो, योग्य गतीने वाचन करतो. श्रवण, भाषणाचा आशय सांगतो, संवाद ऐकून त्यातील विचार सांगतो. त्याच्यानंतर सृजनशीलता, भाषेच्या बाबतीत नवनिर्मिती करण्यास विद्यार्थ्यांना मदत करणे. विद्यार्थी वर्तमानपत्रे व मासिकातील शब्दकोडी सोडवतो व स्वतः शब्दकोडी तयार करतो. काव्यपूर्ती, कथापूर्ती, निबंध लेखन, नाट्यस्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा स्पर्धेत भाग घेतो. विद्यार्थी स्वतंत्र रीतीने निबंध, कथा, कविता, लेख, प्रवास, वर्णन, संवाद, नाट्यछटा व अन्य साहित्य प्रकारांचे वाचन करतो. विद्यार्थी वाक्प्रचार, म्हणी, सुभाषिते, अवतरणे यांचा उपयोग करून आकर्षक व परिणामकारक लेखन करतो. विद्यार्थी साहित्यातील उत्कृष्ट उतारांचा संग्रह करतो. तर अशा पद्धतीनं आपण वर्गाध्यापनाची जी उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे कशा पद्धतीनं लिहितात हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पाठनियोजनामध्ये आपण ज्ञान आकलन उपयोजन कौशल्य हे उद्दिष्ट लिहितो. इतर विषयांमध्ये भाषा विषयामध्ये ज्ञान आकलन उपयोजन कौशल्य यासोबतच आपण भाषण, लेखन, श्रवण, वाचन, संभाषण ही उद्दिष्ट सुद्धा त्या ठिकाणी आपण लिहित असतो. तर विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.